असलदे शिवाजीनगर इथं अवधूत श्यामसुंदर वाळके यांच्या गोडाऊनमध्ये कणकवली पोलिसांनी धाड टाकली। त्यानंतर गावात ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव असताना देखील अवैध दारूचा व्यवसाय होत असल्याने ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली। यावेळी मंगळवारी रात्री संशयित आरोपी अवधूत वाळके सुरेंद्र वांगणकर यांना फोन करत कडक शब्दात इशारा दिलाय। यावेळी दारू विक्री करत असल्याची संशयित आरोपींनी कबुली दिली आहे। तसेच असलदे गावाची माफी देखील मागितली आहे। यापुढे गावात दारू विक्री करणार नसल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं। यावेळी सरपंच चंद्रकांत डांबरे, पत्रकार भगवान लोके, नरेंद्र हडकर, उपसरपंच सचिन परब, व्हाईस चेअरमन दयानंद हडकर, सोसायटी संचालक शत्रुघ्न डांबरे, माजी सरपंच पंढरी वांगणकर, महेश लोके, रघुनाथ लोके, प्रवीण डगरे, प्रदीप हरमलकर, विजय आचरेकर, मनोज लोके, संदेश आचरेकर, अनिल लोके, दयानंद डगरे, विजय खरात, रुपेश खरात, गोविंद लोके, संतोष घाडी, संतोष डांबरे, विष्णू डगरे, राजू जेठे, संदीप नरे, प्रमोद डांबरे आदींसह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते। असलदे गावामध्ये ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव काही वर्षापूर्वी घेण्यात आलेला आहे। त्यामुळे असलदे गावात सातत्याने दारूबंदीवर चर्चा होते। तरी देखील आमच्या गावामध्ये एक वाळके आणि वांगणकर असे दोन दारू विक्री करणारे गोवा बांधावटीचे व्यक्ती आहेत। परवाच्या दिवशी कणकवली पोलिसांनी वाळके या दारू विक्रेत्याच्या गोडाऊनवर धाड मारली। त्यानंतर गावामध्ये त्यांच्या विरोधात असंतोष निर्माण झाला होता। त्यानुसार काल सायंकाळी संबंधित दारू विक्रेत्यांना समज देण्यासाठी गावातील ग्रामस्थ गोळा झाले आणि या ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तींना कडक शब्दात समज दिलेली आहे। गावात दारूबंदी असताना कोणत्याही प्रकारे आमच्या गावामध्ये दारू विक्री झाली नाही पाहिजे। जर झाली तर पोलिसांनी त्यावर कठोर कारवाई करावी अशी भूमिका गावाची आहे। त्यामुळे लवकरच संबंधित दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी प्रशासनाकडे आणि पोलिसांकडे निवेदन दिले जाणार आहे आणि यापुढे गावात दारू विक्री झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा संपूर्ण आमच्या गावाने दिलेला आहे आणि त्या दोन्ही विक्रेत्यांना कडक शब्दात समज दिलेली आहे।